देव ही त्याच्याच वाट्याला संकट देतो ज्याची ती पेलायची ताकद असते. येड्या गावड्याच्या वाट्याला देव संकटच देत नाही. असं आलायच ना, असंच जायचंय. आम्ही म्हणतो माझ्याच नशिबी का. अरे तुझ्याकडे कपॅसिटी आहे ना तितकी. ज्याची कपॅसिटी नाही तो आलेला आणि गेलेलाही कळत नाही. देवाला माहित आहे तुझी कपॅसिटी काय आहे, त्यामुळे देव तुझ्या वाट्याला संकट टाकतो. कधी म्हणू नको हे माझ्याच नशिबी का. त्यावेळी लक्षात घे, देवानं एक दरवाजा बंद केलाय ना, दुसरा 100% उघडणार आहे. जेवढी संकट यश देखील तितकंच मोठं असेल. फक्त देवाला एक सांग, देवा तुझा हात माझ्या डोईवर राहू दे, मी हे जग जिंकायची ताकद ठेवीन.